Hello students, in last video we have seen perpendicular axis theorem and parallel axis theorem. We are dealing with the rotational dynamics. In this video we are going to learn a new term known as the angular momentum. In 11 standards we have learned linear momentum. You all know that linear momentum. What do you mean by the linear momentum? Linear momentum is the product of mass and velocity. It is denoted by letter P and it is the product of mass and velocity. Okay. P is equal to m into v. हे इक्वेशन आपण बघितलेलं आहे लिनियर मोमेंटम. आता आपण रोटेशनल डायनॅमिक्स मध्ये अँग्युलर मोमेंटम बघत असताना आपण अँग्युलर मोमेंटम म्हणजे काय बघणार. अँग्युलर मोमेंटम इज दी मोमेंट ऑफ अ लिनियर मोमेंटम. आता लिनियर मोमेंटम ची मोमेंट म्हणजे काय मिळतं आपल्याला अँग्युलर मोमेंटम. म्हणजे बघा अँग्युलर मोमेंटम is the moment. Angular momentum is moment of a linear momentum. Is moment of linear momentum. Linear momentum चे आता आपण मोमेंट घेऊ. म्हणजे angular momentum is denoted by letter L. It is also the vector, so it is a vector L is equal to moment of a linear momentum means R into R plus vector P. P is the linear momentum, R is the perpendicular distance from axis. हे इक्वेशन आपण कसं लिहिलं तर angular momentum म्हणजे R is the perpendicular distance from axis into P. P म्हणजे काय linear momentum. If म्हणजे बघा angular momentum is the moment of a linear momentum. Perpendicular distance from the axis ही मोमेंट आहे. आता बघा if you observe this equation, vector L means angular momentum, vector R means perpendicular distance from axis of rotation, and vector P is the linear momentum. Okay, if you observe this, it is a cross product R cross P. आपण जो वेक्टर प्रोडक्ट बघितलेला आहे मी इथे दाखवतो तुम्हाला. वेक्टर प्रोडक्ट वेक्टर A क्रॉस वेक्टर B. आपण जो वेक्टर प्रोडक्ट किंवा त्याला क्रॉस प्रोडक्ट म्हणतो वेक्टर मध्ये तर आपण कसा लिहितो AB sin theta. Similar way this equation can be written as. त्या पद्धतीने मी L चे इक्वेशन लिहितो. L म्हणजे अँग्युलर मोमेंटम. L is equal to RP sin theta. हे फक्त आपण काय लिहिली मॅग्निट्यूड लिहिली. बरोबर आहे. L is equal to RP sin theta. म्हणजे या क्रॉस प्रोडक्टची आपण इथं मॅग्निट्यूड लिहिली. R is the magnitude of vector R. P is the magnitude of vector P. आणि angle between these two vector is the theta. If theta is equal to 90 degree, then L is equal to काय RP. ओके. आता P ची व्हॅल्यू मी ठेवतो. L is equal to P म्हणजे आपण बघितलं सुरुवातीला की m into v प्रोडक्ट ऑफ मास अँड वेलोसिटी. त्यानंतर काय m into v म्हणजे P आणि हे राहिलेलं R. L is equal to mv r. हे जे इक्वेशन आहे अँग्युलर मोमेंटमचं हे इक्वेशन मॅग्नेटिझम मध्ये इलेक्ट्रॉन ज्यावेळेला न्यूक्लियस भोवती रोटेट होतात इन डिफरंट ऑर्बिट त्यावेळेला त्या इलेक्ट्रॉनची मॅग्नेटिक मुवमेंट काढत असताना आपण हे इक्वेशन वापरतो मॅग्नेटिझम या टॉपिक मध्ये. ठीक आहे. आता बघा L is equal to काय mv r. L म्हणजे काय अँग्युलर मोमेंटम. आता आपण काय करूया ज्यावेळेला एखादी रिजिड बॉडी किंवा एखादा रिजिड ऑब्जेक्ट एखाद्या ऍक्सिस भोवती रोटेट होतो त्यावेळेला त्या रोटेटिंग बॉडीचा अँग्युलर मोमेंटम आपण कॅल्क्युलेट करूया. ठीक आहे. बघा now we find the expression for angular momentum. See here expression for angular momentum. Expression for L. L म्हणजे काय अँग्युलर मोमेंटम. आपण अँग्युलर मोमेंटमचं एक्सप्रेशन काढूया. आपण रोटेटिंग बॉडीची कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन काढलं. सिमिलर मॅनरने आपण काय करूया अँग्युलर मोमेंटमचं एक्सप्रेशन कॅल्क्युलेट करूया. लेट अस कन्सिडर अ रिजिड ऑब्जेक्ट rotating with angular velocity omega
अबाउट एन ऍक्सिस परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. मी काय म्हटलं, एक रिजिड ऑब्जेक्ट आहे जो रोटेट होतो ओमेगा एवढ्या अँग्युलर वेलॉसिटीनं आणि अबाउट ऍक्सिस परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन. मग तशी मी डायग्राम काढतो. कन्सिडर अ रिजिड ऑब्जेक्ट रोटेटिंग विथ अँग्युलर वेलॉसिटी ओमेगा. ओमेगा एवढ्या अँग्युलर वेलॉसिटीनं हा रिजिड ऑब्जेक्ट या ऍक्सिस भोवती रोटेट होतोय, जो ऍक्सिस या रिजिड बॉडीच्या किंवा रिजिड ऑब्जेक्टच्या प्लेनला परपेंडिक्युलर आहे. सपोज दिस इज अ रिजिड ऑब्जेक्ट, ऍक्सिस इज परपेंडिक्युलर टू द प्लेन. ओके, नाउ वी नो दैट रिजिड बॉडी इज मेड अप ऑफ लार्ज नंबर ऑफ पार्टिकल्स. जो का रिजिड ऑब्जेक्ट आहे किंवा रिजिड बॉडी आहे ती काय लार्ज नंबर ऑफ पार्टिकल्स बनलेली आहे. मी लिहितो इथं, लेट masses number of particles of masses m1 m2 dash dash mn at a distance r1 r2 dash dash rn. म्हणजे या रिजिड बॉडीचे किंवा रिजिड ऑब्जेक्टचे जे नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत, हा पहिला पार्टिकल ऑफ मास m1 at a distance r1, फर्स्ट पार्टिकल ऑफ मास m1 at a distance r1, second particle of mass m2 at a distance r2. असं number of particles आहेत. therefore mn is the mass of n particle at a distance rn. okay, this is capital N. रिजिड बॉडीचे एवढे नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत जे r1 r2 rn एवढ्या परपेंडिक्युलर डिस्टन्स वरती आहेत फ्रॉम द ऍक्सिस ऑफ रोटेशन. ओके, मीन्स वी नो दॅट आपल्याला हे माहित आहे when a rigid body rotate about some axis then particles of that rigid body perform a uniform circular motion. ज्यावेळा एखादी रिजिड बॉडी एखाद्या ऍक्सिस भोवती रोटेट होते त्यावेळेला त्या रिजिड बॉडीचे पार्टिकल्स सर्क्युलर मोशन परफॉर्म करतात आणि म्हणून लिनियर वेलॉसिटीचं रिलेशन आणि अँग्युलर वेलॉसिटीचं रिलेशन आपण इथं वापरणार आहे. म्हणजे दॅट इज लिनियर वेलॉसिटी ऑफ ईच पार्टिकल. लिनियर वेलॉसिटी म्हटलं रिजिड बॉडी और रिजिड ऑब्जेक्ट रोटेट, पार्टिकल परफॉर्म सर्क्युलर मोशन, देयर लिनियर वेलॉसिटीज ऑफ पार्टिकल. लिनियर वेलॉसिटीज ऑफ पार्टिकल्स. पहिल्या पार्टिकलची वेलॉसिटी मी म्हणतो v1 इज इक्वल टू काय r1 ओमेगा. ओमेगा कॉन्स्टंट आहे, ती UCM आहे म्हणून युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. सिमिलरली v2 दुसऱ्या पार्टिकलची वेलॉसिटी काय r2 ओमेगा आणि डॅश डॅश vn इज इक्वल टू काय rn ओमेगा. ओके, हे इक्वेशन्स आपण तिथं पुढे वापरणार. आता आपण काय करूया, अँग्युलर मोमेंटम कॅल्क्युलेट करणार. पहिला आपण काय करूया, पहिल्या पार्टिकलचा अँग्युलर मोमेंटम कॅल्क्युलेट करूया आणि त्याच्याही अगोदर आपण काय करूया, लिनियर मोमेंटम काढूया. म्हणजे पहिला एका पार्टिकलचं लिनियर मोमेंटम काढूया, त्याच्यावर आपण त्याचं अँग्युलर मोमेंटम काढूया आणि मग अशी अँग्युलर मोमेंटम सगळ्या पार्टिकलची मिळतील. ती जर आपण ऍड केली, समअप केली तर आपल्याला टोटल अँग्युलर मोमेंटम मिळेल. म्हणजे बघा, लिनियर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल, लिनियर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल. पहिल्या पार्टिकलचं लिनियर मोमेंटम त्याला मी म्हणतो p1. ओके, लिनियर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल. लिनियर मोमेंटम इज द प्रोडक्ट ऑफ मास अँड वेलॉसिटी. पहिल्या पार्टिकलचं मास m1, वेलॉसिटी काय v1. आता v1 माझ्याजवळ आहे, आपण ते तिथे ठेवूया. v1 च्या ठिकाणी r1 ओमेगा म्हणजे m1 r1 ओमेगा. बरोबर, म्हणजे काय मिळालं मला, लिनियर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल. पहिल्या पार्टिकलचं लिनियर मोमेंटम मिळालं. नाउ वी कॅल्क्युलेट द अँग्युलर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल. नाउ वी कॅल्क्युलेट, बघा, अँग्युलर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल. पहिल्या पार्टिकलचा अँग्युलर मोमेंटम काय आपण आताच बघितलं. अँग्युलर मोमेंटम काय, अँग्युलर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल मी म्हणतो L1. आपण आताच काढलेलं इक्वेशन काय लिहिलं होतं, L इज इक्वल टू RP किंवा P इंटू R. therefore L1 इज इक्वल टू R1 इंटू P1. बरोबर,
अँग्युलर मोमेंटम ऑफ फर्स्ट पार्टिकल L1 काय येईल R1 into P1. P1 ची व्हॅल्यू आपण आता जस्ट कॅल्क्युलेट केली M1 V1 ओमेगा. ओके, देयरफॉर L1 इज इक्वल टू M1 R1 परत R1 आहे, सो इथं R1 आहे परत, म्हणजे M1 R1 स्क्वेअर ओमेगा. ओके, दिस इज द अँग्युलर मोमेंटम ऑफ द फर्स्ट पार्टिकल. नाउ Similarly, we can calculate angular momentum of all particles. Similarly, काय angular momentum of all particles म्हणजे L2 काय लिहिणार आपण मास m2 डिस्टन्स r2 स्क्वेअर आणि ओमेगा कॉन्स्टंट कारण ते UCM आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. L2 is equal to m2 r2 square omega. Similarly, L3 is equal to mn rn m3 r3 square omega and so on up to ln. ln काय mn rn square omega. Okay, this is angular momentum of each particle. सगळ्या पार्टिकलचा आता आपण अँग्युलर मोमेंटम कॅल्क्युलेट केलं आणि म्हणून आम्ही काय करूया आता या सगळ्यांची ऍडिशन करूया म्हणजे आपल्याला काय मिळेल टोटल अँग्युलर मोमेंटम ऑफ अ रोटेटिंग ऑब्जेक्ट. ओ नाउ टोटल इथं लिहितो बघा टोटल अँग्युलर मोमेंटम total angular momentum of a rotating object. Total angular momentum of rotating object. Okay, capital L is equal to L1 plus L2 plus dash dash Ln. Angular momentum of n number of particles. Therefore, L is equal to सभी समाप्त करूया. L1 काय m1 r1 स्क्वेअर ओमेगा m1 r1 स्क्वेअर ओमेगा प्लस m2 r2 स्क्वेअर ओमेगा m2 r2 स्क्वेअर ओमेगा प्लस डॅश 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 mn rn स्क्वेअर ओमेगा. काय डॅश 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 mn rn स्क्वेअर ओमेगा. बरोबर. आता या सगळ्यांमध्ये ओमेगा ही टर्म कॉमन आहे जे आपण काय करूया ब्रॅकेटच्या बाहेर या बाजूला घेऊया कॉमन. L is equal to in bracket m1 r1 square plus m2 r2 square plus dash dash mn rn square and ब्रॅकेटच्या बाहेर काय येईल ओमेगा. ओके, ते ओमेगा ब्रॅकेटच्या बाहेर आहे. सो L is equal to what? This is what m1 r1 square plus m2 r2 square plus mn rn square is the moment of inertia and it is denoted by capital I. बरोबर. हे आपण बघितलेलं आहे सुरुवातीला. This is moment of inertia. Therefore L is equal to I into omega. हे इक्वेशन आपल्याला फायनल मिळालं. Capital L is equal to I into omega. This is the expression for the angular momentum of a rotating object. रोटेटिंग ऑब्जेक्टचा अँग्युलर मोमेंटमचं इक्वेशन काय L इज इक्वल टू I into ओमेगा. ठीक आहे. आता हे एक्सप्रेशन आपल्याला obtain the expression for angular momentum of a rotating object for 3 marks क्वेश्चन. 3 मार्काचा क्वेश्चन याच्यावरती असू शकतो. ठीक आहे. आता बघा another definition of the angular momentum. इक्वेशन आपण फाइंड केला आताच काय L इज इक्वल टू I into ओमेगा. म्हणजे बघा angular momentum is the product of moment of inertia of a rotating object into angular velocity. ही दुसरी डेफिनेशन आपण असं म्हणू शकतो. angular momentum is defined as product of moment of inertia of a body into angular velocity. L is equal to I into omega. This is another definition of the angular momentum. Now SI लिखूया. बघा असाइनमेंट काय मोमेंट ऑफ इनर्शियाचे असाइनमेंट काय किलोग्राम मीटर स्क्वेअर पर सेकंड. सॉरी, दिस इज द असाइनमेंट ऑफ द angular momentum kilogram meter square per second.
किंवा आपण मगाच्या इक्वेशन वरून सुद्धा काढू शकतो, दोन्ही पद्धतीने दाखवतो. सी हियर आय चं L इज इक्वल टू जर I ओमेगा असेल तर I चं युनिट किलोग्रॅम मीटर स्क्वेअर, बरोबर आहे, mR स्क्वेअर असतं. सो ओमेगा मीन्स व्हॉट, वेलोसिटी अपॉन r, v बाय r. तर v इज इक्वल टू r ओमेगा. सो ओमेगा इज इक्वल टू काय, v बाय r. सो याचे युनिट लिहिलं आपण, म्हणजे बघा किलोग्रॅम मीटर स्क्वेअर इंटू वेलोसिटीचं युनिट मीटर पर सेकंड इंटू r चं युनिट मीटर. मीटर मीटर कॅन्सल होईल, फायनल युनिट काय राहील, किलोग्रॅम मीटर स्क्वेअर पर सेकंड. दिस इज द SI युनिट ऑफ द अँग्युलर मोमेंटम. आल्सो आपण अशा पद्धतीने सुद्धा काढतो बघा. आल्सो मी मगाशी पण म्हटलं L इज इक्वल टू P इंटू R. P म्हणजे काय, M इंटू V इंटू R. M चं युनिट किलोग्रॅम, V चं युनिट मीटर पर सेकंड आणि R चं युनिट मीटर. म्हणजे पुन्हा युनिट तुम्हाला काय मिळालं, किलोग्रॅम मीटर स्क्वेअर पर सेकंड. ओके, दोन्हीपैकी कुठल्याही पद्धतीने आपण त्याचं युनिट कॅल्क्युलेट करू शकतो. फायनल युनिट काय, अँग्युलर मोमेंटमचं युनिट किलोग्रॅम मीटर स्क्वेअर पर सेकंड. आणि म्हणून आपण डायमेन्शन सुद्धा लिहूया. डायमेन्शन्स काय ते बघा, किलोग्रॅम आहे, मीटरचा स्क्वेअर आहे, पर सेकंड आहे. मीटरचा स्क्वेअर म्हणजे L⁻², किलोग्रॅम आहे म्हणून M⁻1, कारण एकच किलोग्रॅम आहे. या मीटरचा स्क्वेअर आहे म्हणून L⁻2, किलोग्रॅम M⁻1 आणि टाइम T⁻1. ओके, L⁻2 M⁻1 T⁻1. दिस इज द डायमेन्शन्स ऑफ अँग्युलर मोमेंटम. ओके, ठीक आहे. नेक्स्ट पॉइंट वी विल सी इन द नेक्स्ट व्हिडिओ. थँक्यू. बरोबर.